एवढे शेजारी घालवतो ते नेबरचे डबे. नो आय थिंक ही व्हेजिटेरियन आहेत. Yeah, but nice view of from their living room. किती सापासारखा आहे ना ते काटकी आली आहे की वर पण. हो हो इथे ऑलमोस्ट कॅमफ्लॅज झालंय बघ ना त्याच्यावर. अगदी कामाफोड. आणि कुठे दिसली तुला ती बघ तिकडे 3 आहेत. तो बघा ह्या ब्रांचवर आहे. मध्ये मला सँडिएगो झू मध्ये मला आठवतंय का ती बिग 150 इयर्स ओल्ड ते आता येते. तो मासा पकडत होता आता. तो काय तो बघत ध्यान एका पायावर आहे. मासा पकडताना आलं तर बरं होईल. होय 10-15 सेकंद थांबून येतं म्हणजे हे लोक फार अटॅक करतात. हो ना.